मी प्राध्यापक अनिल नलोडे, कासाडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासाडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय अर्थशास्त्र, इयत्ता 12वी. आपल्या सर्वांसाठी अर्थशास्त्र विषयातील पहिला टॉपिक सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय हा अध्यापनासाठी घेऊन येत आहे. प्रस्तावना. आधुनिक अर्थशास्त्राच्या सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र या मुख्य दोन शाखा आहेत. सूक्ष्म म्हणजे लहान किंवा दशलक्षवा भाग. ही संज्ञा मायक्रोस या ग्रीक शब्दापासून आली आहे. स्थूल म्हणजे मोठा. ही संज्ञा मॅक्रोस या ग्रीक शब्दापासून आलेली आहे. या शब्दांचा वापर 1933 मध्ये ओस्लो विद्यापीठातील नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ रॅग्नर फ्रिश यांनी केला. अर्थशास्त्राच्या मुख्य दोन शाखा आहेत. त्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. प्राध्यापक रॅग्नर फ्रिश हे नॉर्वेचे अर्थमिती व अर्थशास्त्राचे तज्ज्ञ होते. त्यांना 1969 साली अर्थशास्त्रासाठी प्रथम नोबेल स्मृती पुरस्कार जॉन टिंबरजेन सोबत प्राप्त झाला. ते अर्थमितीशास्त्राचे जनक होते. अर्थमितीशास्त्रामध्ये गणितीय प्रारूपे व संख्याशास्त्रीय तंत्रे यांचा वापर अर्थशास्त्रीय सामग्रींच्या आणि सिद्धांतांच्या विश्लेषणासाठी करण्यात येतो. रॅग्नर फ्रिश यांनी अनेक अर्थशास्त्रीय संकल्पनांची सर्वप्रथम मांडणी केली. त्यांच्या व्यापार चक्रावरील लेखामध्ये सर्वप्रथम वैयक्तिक उद्योग व अभ्यासांचा सूक्ष्म अर्थशास्त्र म्हटले आणि समग्र अर्थशास्त्राच्या अभ्यासाला स्थूल अर्थशास्त्र असे म्हटले आहे. हेच ते प्राध्यापक जॉन टिंबरजेन. त्याचबरोबर भारतामध्ये सुद्धा अनेक लोकांना, अनेक महान व्यक्तींना आपले नोबेल पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. नोबेल पुरस्कार विजेते जे भारतामध्ये आहेत. पहिला भाग सूक्ष्म अर्थशास्त्र, मायक्रो इकॉनॉमिक्स. मायक्रोस या ग्रीक शब्दापासून याची उत्पत्ती झाली. त्याचाच अर्थ सूक्ष्म किंवा लहान असा या ठिकाणी केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ. सूक्ष्म म्हणजे वस्तूंचा लहान भाग किंवा हिस्सा होय. सूक्ष्म अर्थशास्त्र राष्ट्रीय अर्थव्यवस्थेच्या लहान भागाशी संबंधित आहे. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादक किंवा पेढी, विशिष्ट वस्तूची किंमत किंवा घटकांची किंमत यांसारख्या वैयक्तिक घटकांच्या आर्थिक क्रिया व वर्तनांचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अनेक अर्थतज्ज्ञांनी अनेक व्याख्या केलेल्या आहेत. त्यातील काही आपण अभ्यासायचे आहेत. मॉरिस डॉब यांनी अर्थशास्त्रासंदर्भात अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय अशी व्याख्या केलेली आहे. त्याचबरोबर प्राध्यापक ए.पी. लर्नर यांनी सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारे अर्थव्यवस्थेकडे जणू काही सूक्ष्मदर्शिकेद्वारे पाहिले जाते. अर्थव्यवस्थारूपी शरीरातील लाखो पेशी म्हणजे व्यक्ती किंवा कुटुंबे उपभोक्त्यांच्या रूपाने किंवा व्यक्ती व उत्पादन संस्था उत्पादकांच्या रूपाने अर्थव्यवस्थेच्या संचलनात कशा प्रकारे भूमिका पार पाडतात हे अभ्यासण्यासाठी सूक्ष्मलक्ष्यी अर्थशास्त्र या पेशीकडे जणू काही सूक्ष्मदर्शिकेतून पाहते. अर्थशास्त्रामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र मायक्रो इकॉनॉमिक्स आणि समग्र अर्थशास्त्र मॅक्रो इकॉनॉमिक्स असे दोन भाग पाडलेले आहेत. सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये एखादा व्यक्ती किंवा एखाद्या झाडाचा अभ्यास केला जातो किंवा आंब्याच्या लहान लहान भागाचा या ठिकाणी अभ्यास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. कारण विभाजन पद्धतीचा इथं वापर केलेला आहे. समग्र अर्थशास्त्रामध्ये एका झाडाचा अभ्यास न करता संपूर्ण जंगलाचा अभ्यास केला जातो. आंब्याच्या एका भागाचा अभ्यास न करता संपूर्ण आंब्याचा अभ्यास या ठिकाणी केला जातो. म्हणजे